नमस्कार. आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत फॅक्टरी ॲक्ट्स आणि म्हणजेच कारखाना अधिनियम हे कधी कधी आणण्यात आले, त्या काळात कोणकोणते व्हाईसराय होते, हे फॅक्टरी ॲक्ट्स आणण्याची गरज का पडली, या फॅक्टरी ॲक्ट्समध्ये कोणकोणते नियम करण्यात आले, त्याची का गरज होती, त्या आधीची कामगारांची परिस्थिती कशी होती, ती सुधारवण्यासाठी काय काय प्रयत्न करण्यात आले, हे आपल्याला पाहायचं आहे. तर पहा, प्रथम फॅक्टरी ॲक्ट्स आला तो आला 1881 मध्ये. त्या काळामध्ये कामगारांपुढे अनेक समस्या होत्या आणि कामगारांची स्थिती ही वाईट होती. परिणामी 1875 मध्ये कामगारांच्या स्थितीची पाहणी करण्यासाठी सरकारने एक आयोग नेमला. 1875 मध्ये कामगारांची नक्की काय स्थिती हे पाहण्यासाठी सरकारने एक आयोग नेमला. 1879 मध्ये मुंबई सरकारमध्ये पुढे फॅक्टरी बिल मान्यतेसाठी आलं. हा जो आयोग नेमला होता 1875 मध्ये, येथील प्रमुख, मुंबईतील जे प्रमुख गिरणी मालकांनी एकत्र येऊन बॉम्बे मिल ओनर्स असोसिएशन, ज्या मुंबईमध्ये गिरणी कामगार भरपूर होते, गिरणी जास्तीत जास्त मुंबईमध्येच गिरणी चालायच्या कापडाच्या, आणि त्या गिरणी कामच्या मालक होते त्या त्यांनी काय केलं, ते हे एकत्र आले 1875 मध्ये आणि त्यांनी बॉम्बे मिल ओनर्स असोसिएशन ही संघटना स्थापन केली. आणि या संघटनेने ज्यावेळेस सरकारनं फॅक्टरी ॲक्ट मांडला त्यावेळेस या बॉम्बे मिल ओनर असोसिएशन या संघटनेनं फॅक्टरी बिलास विरोध केलेला. आयोगाने ज्यावेळेस कामगारांची स्थितीसाठी एक आयोग नेमला होता, त्या आयोगानंच कामगारांची स्थितीची पाहणी करून, सरकारनं नेमला होता हा आयोग, आणि ह्या आयोगानं कामगारांच्या स्थितीची पाहणी केली आणि सरकारला अहवाल सादर केला. या आयोगाच्या शिफारशीनुसार 1881 मध्ये पहिला फॅक्टरी ॲक्ट पास झाला आणि ह्या फॅक्टरी ॲक्टला विरोध करणारे होते बॉम्बे मिल ओनर्स असोसिएशन. 1875 मध्ये गिरणी मालकांनी मिळून ही संघटना स्थापन केली होती. याच्या तरतुदी काय होत्या बघा. पहिला फॅक्टरी ॲक्ट 1881 मध्ये, पहिलं तर 7 वर्षापेक्षा कमी वय असलेल्या मुलांना कामावर ठेवू नये. याआधी 7 वर्षापेक्षा कमी असलेल्या मुलं सुद्धा कामावर ठेवली जायची, त्यांच्याकडून ती कामं करून घेतली जायची. तिथं ॲक्टमध्ये सांगण्यात आलं 7 वर्षापेक्षा कमी वय असलेल्या मुलांना कामावर ठेवायचं नाही. 12 वर्ष वयाच्या बालकास दिवसातून 9 तासांपेक्षा अधिक वेळ काम द्यायचं नाही. जरी 12 वर्षापेक्षा कमी असेल, 7 वर्षापर्यंत ठेवायचंच नाही, आणि 7 ते 12 जे मुलं असतील, मुली असतील, त्यांना दिवसातून फक्त 9 तास काम करायचं. तसंच धोकादायक यंत्राभोवती, जे धोकादायक यंत्र आहेत त्यांच्याभोवती सुरक्षितेसाठी तारेचं कुंपण असावं, कामगारांना त्यातून कसली हानी पोहोचता कामा नये. तसंच कारखान्यात निरीक्षणासाठी निरीक्षकाची नियुक्ती करण्यात यावी. हा कायदा 100 पेक्षा अधिक कामगार असलेल्या गिरण्यांना लागू होता. ज्या गिरणीमध्ये 100 पेक्षा अधिक कामगार असतील त्यांच्यासाठीच हा फॅक्टरी ॲक्ट 1881 लागू होता. 10 वर्षानंतर पुन्हा एक फॅक्टरी ॲक्ट आला 1891. सरकारने कामगारांच्या समस्या अभ्यास करण्यासाठी त्यानंतर सुद्धा एक लेबर कमिशन नियुक्त केलं, आणि या कमिशनने गिरणी कामगार, गिरणी मालक यांच्याशी चर्चा केली. तसंच त्या कामगारांच्या संघटना, मालकांच्या संघटना यांच्याशी चर्चा केली आणि आपला अहवाल सरकारला सादर केला. या कमिशनने काही शिफारशी केल्या होत्या, त्यानुसार 1881च्या फॅक्टरी ॲक्टमध्ये सुधारणा करून 1891 मध्ये नवीन फॅक्टरी ॲक्ट सरकारनं पास केला. आता हा ॲक्ट पास झाला 1 जानेवारी 1892 मध्ये. 91 जरी असला तरी पास झाला 1 जानेवारी 1992. आता याच्यामध्ये तरतुदी काय होते बघा. स्त्रिया कामगारांच्या कामाची वेळ करत असावी. जर स्त्री काम करत असेल तर पुरुषांबरोबरच नाही, तर तिच्या कामाची वेळ ठरवण्यात आली 11 तास. यामध्ये मधली सुट्टी अर्धा किंवा 1 तास असावी, आणि सगळ्या याच्यामध्ये सुट्टी असावी, मधली सुट्टी एक अर्धा किंवा 1 तास असावी. तसंच 9 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना कारखान्याच्या कामावर घेऊ नये. 1881 मध्ये जो ॲक्ट आला होता त्यांनी सांगितलं 7 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना कामावर ठेवायचं नाही. 91ला जो फॅक्टरी ॲक्ट आला त्यांनी सांगितलं 9 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना कामावर घेऊ नये. 50 किंवा त्यापेक्षा अधिक कामगार ज्या ठिकाणी किमान 4 महिने काम करत असतील अशा ठिकाणाला फॅक्टरी म्हणतात. आधीचा जो 1881 होता कमीत कमी 100 कामगार होते,
10 वर्षांनी जो ऍक्ट आला त्याच्यामध्ये सांगितलं की कमीत कमी 50 कामगार 4 महिने काम करत असतील तर त्या ठिकाणाला फॅक्टरी म्हणता येईल आणि त्याला तो हा अधिनियम लागू होईल, हा कायदा लागू होईल. 9 ते 14 वर्ष वयोच्या बालकांना 6.5 तासांपेक्षा अधिक काम देऊ नये. तर बघा 1881 मध्ये आपण काय पाहिलं होतं की 9 तासापेक्षा जास्त, इथं आलं 6.5 तास. किती आलं? 6.5 तासांपेक्षा अधिक काळ देऊ नये. 9 ते 14 झालं, तिथं 12 वर्ष होतं. आठवड्यातून एक दिवस सुट्टी असावी. आधी सुट्टीचं ही नियोजन होतं 1891 ऍक्ट मध्ये ठरलं की कामगारांना आठवड्यातून एक दिवस सुट्टी असावी. गिरण्यामध्ये स्वच्छता असावी, प्रकाश हवा खेळती असावी, प्रकाश असावा आणि स्वच्छ वातावरण असावं. गिरण्यात पाणी पुरवठा भरपूर असावा. हे 1891च्या ऍक्टमध्ये सांगितलं. कामगारांना संघटित करण्याचा जो पहिला प्रयत्न केला तो श्री नारायण मेघाजी लोखंडे यांनी केला. त्यांच्याच नेतृत्वाखाली मुंबई येथे 1884 मध्ये कामगारांचे एक संमेलन घेण्यात आलं. 1884 ला त्यांनी मुंबई मिल कामगार संघटना, बॉम्बे मिल हँड असोसिएशन स्थापन केली. कुणी? श्री नारायण मेघाजी लोखंडे. मुंबई मिल कामगार संघटना, जशी 1875 मिल मालकांची संघटना झाली तशीच ही मिल कामगारांची संघटना झाली 1884 साली. यानंतर बघा कामगारांचा आवाज बुलंद करण्यासाठी आणि त्यांच्यामध्ये जागृती घडवून आणण्यासाठी दीनबंधू नावाचे एक पत्र सुरू करण्यात आलं. रेल्वे कर्मचाऱ्यांत परस्पर सहकार्याची भावना निर्माण करण्यासाठी नारायण मेघाजी लोखंडे यांनी द अमलगमेटेड सोसायटी ऑफ रेल्वे सर्व्हंट ऑफ इंडिया इन ब्रह्मा ही संस्था काढली. तसंच 1906 मध्ये मुद्रालयात काम करणाऱ्या कामगारांसाठी प्रिंटिंग युनियन कलकत्ता ही स्थापन झालेली संस्था आहे, प्रिंटिंग युनियन. 1907 मध्ये पोस्ट कार्यालयातील कर्मचाऱ्यांसाठी द बॉम्बे पोस्टल युनियन. जसं गिरणी कामगारांची तशी रेल्वे कामगारांची, मुद्रालयात काम करणाऱ्यांची, पोस्टात काम करणाऱ्यांची द बॉम्बे पोस्ट युनियन. 1907 मध्ये द युनियन ऑफ वर्कर्स अहमदाबाद व 1918 मध्ये द क्लार्क युनियन ऑफ बॉम्बे या संघटना कामगारांच्या साठी स्थापन होत गेलेल्या आपल्याला दिसून येतात. तसंच खऱ्या अर्थानं जर कामगारांना संघटित करण्याचं काम याचं श्रेय जातं श्री फी वाडिया यांना. त्यांनी काय केलं? त्यांनी मद्रासमधील 3 सुटी मिल कामगारांची मिळून द मद्रास लेबर युनियन स्थापन केली. श्री फी वाडिया यांनी द मद्रास लेबर युनियन. आणि इथूनच कामगार संघाचा इतिहास सुरू झालेला आपल्याला दिसून येतो. जर आपण पाहिलं की हे फॅक्टरी ऍक्ट आणि त्या काळातले व्हाईसराय कोण होते तर बघा 1881 मध्ये पहिला फॅक्टरी ऍक्ट आला. त्यावेळेस व्हाईसराय होते लॉर्ड रिपन. 1891 ला दुसरा फॅक्टरी ऍक्ट, त्यावेळेस व्हाईसराय होते लॉर्ड लॅन्सडाऊन. 1911 मध्ये दुसरा फॅक्टरी ऍक्ट आला, तिसरा, त्यावेळेस आले लॉर्ड हार्डिंग द्वितीय. 1922 मध्ये ज्यावेळेस फॅक्टरी ऍक्ट आला त्यावेळेस होते व्हाईसराय लॉर्ड रीडिंग. 1934 मध्ये जो फॅक्टरी ऍक्ट आला त्यावेळेस व्हाईसराय होते लॉर्ड विलिंग्टन. आणि 1946 चा जो फॅक्टरी ऍक्ट आला त्यावेळेस व्हाईसराय होते लॉर्ड वेव्हेल. तर पहा आपण फॅक्टरी ऍक्ट पाहिली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.